मँगो मस्तानीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ह्यासाठी मी 2 ग्लास दूध घेतलेलं आहे, जवळपास 1/2 लिटरच्या आसपास आहे. 1/2 कप साखर ही चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. 3 आंबे आहेत इथे, मी हापूस आंबे वापरलेले आहेत, तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. बदामाचे काप आहेत 1 टेबलस्पून, पिस्त्याचे काप 1 टेबलस्पून, थोडेसे चॉको चिप्स आणि चेरी वापरणार आहे, ही सुद्धा ऑप्शनल आहे. त्यानंतर आईस्क्रीम आहे इथे, व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम आपण वापरणार आहोत. सगळ्यात आधी आपण आंब्याचे साल काढून पल्प काढून घेऊया. तर इथे मी आंब्याचे साल काढून पल्प कापून घेतलेला आहे, हा मी इथे मिक्सर जारमध्ये टाकते. आणि यातलाच थोडासा पल्प मी डेकोरेशनसाठी ठेवलेला आहे. आता ह्यात आपण चवीनुसार साखर ॲड करतोय. दूध त्यानंतर 2 स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम टाकणार आहोत. आणि ह्या मिश्रणाला मी व्यवस्थित चर्न करून घेते. तर इथे छान मँगो मस्तानी रेडी झालेली आहे. त्याचं थिकनेस तुम्ही पाहू शकता, अगदी पातळ नको आहे, अशाच पद्धतीने ठेवा. आता ह्याला मी ग्लासमध्ये सर्व करते. सर्विंगच्या आधी यात थोडेसे मी आंब्याचे काप टाकते. साधारण 1-2 टेबलस्पून टाकलेले आहेत. आता ह्यात मी मँगो मस्तानी आहे हा पूर्ण पोर करते. वा, आता ह्यावर मी आईस्क्रीमचा स्कूप टाकणार आहे. अतिशय भन्नाट दिसत आहे. ह्यावर मी थोडेसे पिस्ते, थोडेसे बदाम, त्यासोबत चॉको चिप्स माझ्या मुलांना आवडतात म्हणून हे ऑप्शनल आहे. त्यासोबत एक चेरी, चेरी आणि पुदिन्याचं पान. आहा, लवली दिसत आहे, अतिशय मस्त लागते. प्लीज ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि माझ्या चॅनलला असाच भरभरून प्रतिसाद द्या. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस रेसिपी. प्लीज ही ट्राय करा रेसिपी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत रेसिपीला लाईक करा, शेअर करा. फ्रेंड्स, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.